सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। थांबलेल्या कारमध्ये प्रचंड स्फोट झाल्याची घटना जमखंडी तालुक्यातील हिप्परग्गी इथं शनिवारी रात्री घडली। हिप्परग्गी येथील युवराज वाईन शॉप जवळ स्फोट होऊन कारचा चेंदामेंदा झाला। सुदैवाने यात कोणतीही प्राणहानी झाली नाही। कारचे अवशेष सुमारे 200 मीटर अंतरापर्यंत विखुरले होते। या घटनेत कारचे अवशेष लागल्याने एक व्यक्ती जखमी झाला। युवराज वाईन शॉपचे मॅनेजर हनुमंत सावगोंडा वाईन शॉप बंद करून कारनं घरी जाण्याच्या तयारीत असताना स्फोट झाला। अचानक झालेल्या स्फोटामुळे दुकानाच्या छताचे पत्रे उडाले। परिसरात हादरा बसला। यात कारचा चेंदामेंदा झाला। याबाबत त्यांनी त्वरित जमखंडी पोलीस ठाण्याला माहिती दिली। घटनास्थळी जमखंडीचे डीवायएसपी सय्यद रोशन जमीर, सीपीआय मल्लाप्पा मड्डी, ग्रामीण पोलीस ठाण्याचे पीएसआय गंगाधर पुजारी यांनी भेट देऊन पाहणी केली। स्फोटाचं कारण कळलं नसून पोलीस अधिक तपास करत आहेत।